पुढची बातमी पुण्यातून आहे. कात्रज चौकात राजीव गांधी पंचिंग स्टेशन ते कोंढवा येथील केदारेश्वर पाण्याच्या टाकीकडे जाणारी 4 फूट व्यासाची जलवाहिनी फुटली आहे. त्यामुळे लाखो लिटर पाणी वाया जात आहे. तसेच मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी देखील झाली आहे. कात्रज कोंढवा रस्त्याच्या रुंदीकरणाच्या कामात जेसीबीने खोदाई केली आहे. अचानक जलवाहिनी फुटल्यानं प्रचंड दाबानं पाणी तब्बल 500 फूट लांब फेकलं गेलं. पाणी पुरवठा विभागाला माहिती दिल्यानंतर पाणी बंद करण्यात आलं. दरम्यान कात्रज कोंढवा मार्गावरील वाहतूक खोळंबली आहे. वाहतूक पोलिसांनी वाहतूक सुरळीत केली आहे. मात्र 4 किलोमीटर अंतरातील या मोठ्या जलवाहिनीतील पाणी मागे उताराने तासभर वाहून वाया गेले. कात्रज मध्ये एक घटना घडलेली आहे. प्रचंड पाणी वाया गेलेलं आहे या ठिकाणी. आपण ठीक माझ्या मागे पाहू शकता की एक जलवाहिनी फुटलेली आहे. जलवाहिनी हे जेसीबीचं काम चालू होतं. जेसीबीचं काम चालू असताना त्या ठिकाणी ती जलवाहिनी फुटलेली आहे आणि लाखो लिटर पाणी हे पुण्याचं वाया गेलेलं आहे. पुण्यामध्ये आज अशा ह्या 3 घटना घडलेल्या आहेत. आपण ह्या 3र्या घटनेकडे आपण मुद्दाम लक्ष केंद्रित करूयात की जलवाहिनीचं काम हे स्मार्ट सिटीच्या अंतर्गत चालतं आणि पुणे हे एक स्मार्ट सिटीचं धोरण ठरलेलं उच्चपदस्थ पुणे, सुशिक्षित लोकांचं पुणे आहे. या ठिकाणी महानगरपालिकेचे अधिकारी किंवा कर्मचारी ह्या स्मार्ट सिटीच्या नावाखाली जर असं काही करत असतील की जेणेकरून पुण्याचं पाणी वाया जातं, मग हे पुण्याचं पाणी कसं वाया जातं, तर काही ह्या भागामधले लोक काम करत असताना ते पाईप फुटला गेला. पाईप फुटल्याच्या नंतर जेव्हा पाण्याचा प्रवाह सुरू झाला त्यावेळेला हे पाण्या ह्या पाण्याचा प्रवाह थांबवण्यासाठी त्यांना बराच वेळ लागला. हीच का पुणेकरांची स्मार्ट सिटी, ह्याच्यावरती एक मोठं प्रश्नचिन्ह निर्माण होतं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट गौरव भोसलेसह आशिष तिवारी, MK News, पुणे.